गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. नमस्कार, कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. मी आता आहे वेंगुर्ला बंदर या ठिकाणी आहे आणि जे बिपरजॉय जे चक्रीवादळ पूर्वेकडील अरबी समुद्रात जे निर्माण झालेलं होतं आणि ते या ठिकाणी सरकत होतं. या चक्रीवादळामुळे काही प्रमाणात याची झळ जी आहे ती कोकण किनारपट्टीला सुद्धा बसलेली आपल्याला पाहायला मिळते. समुद्राच्या लाटांमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. मोठमोठ्या लाटा या ठिकाणी येऊन किनारपट्टीला धडकत आहेत. समुद्र काही प्रमाणात खवळलेल्या स्थितीतही आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे या चक्रीवादळाची बिपरजॉय जे चक्रीवादळ आहे याचा काही प्रमाणात कोकण किनारपट्टीला सुद्धा या कोकण किनारपट्टीला याची झळ बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी पाहू शकतात. मी आता आहे वेंगुर्ला बंदर या ठिकाणी आहे आणि ज्या लाटा ज्या आहेत ते लाटांचे प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे आणि मोठमोठ्या लाटा ज्या आहेत ते किनाऱ्याला येऊन या ठिकाणी धडकत आहेत आणि समुद्र जो आहे तो काही प्रमाणात खवळलेल्या स्थितीतही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. दरम्यान 1 जून पासून मासेमारी जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. 1 जून मासेमारीचा बंद करण्याचा कालावधी आहे. मात्र अगोदरचे याची जी तारीख होती ती 7 जून होती. म्हणजे पारंपरिक जे मच्छीमार आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे 7 जूनला मासेमारी ही बंद केली जाते. मात्र मासेमारी ही या अगोदरच बंद करण्यात आली कारण बिपरजॉय चक्रीवादळाची जी झळ आहे ती या किनारपट्टीला बसल्यामुळे 1 तारीख पासूनच काही प्रमाणात जी खोलवरची मासेमारी होती ती बंद करण्यात आलेली होती आणि त्यानंतर काही छोटी मासेमारी सुद्धा काही दिवसांसाठी चालू ठेवण्यात आलेली होती, ती सुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी मासेमारी सुद्धा या समुद्रात होत नाही आहे आणि या चक्रीवादळाचा धोका जो आहे तो कोकण किनारपट्टीला तेवढ्या मोठ्या प्रमाणात नसल्याची माहिती सुद्धा काही जाणकार मच्छीमार बांधवांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि तरी सुद्धा समुद्राच्या लाटांमध्ये वाढ झाल्यामुळे आता पर्यटक सुद्धा या ठिकाणी अजूनही येत आहेत, कोकणात येत आहेत. विविध समुद्र किनाऱ्यावर समुद्रात आंघोळ करण्याचा आनंद या ठिकाणी लुटत आहेत. मात्र आपली काळजी ही त्यांनी घ्यावी याच्या सुद्धा स्थानिक प्रशासन असतील, पोलीस प्रशासन असतील, ग्रामपंचायती असतील यांनी सुद्धा त्या प्रकारचे निर्देश जे दिलेले आहेत की पर्यटकांनी सुद्धा या समुद्रात उतरताना, या समुद्राच्या पाण्याचा आनंद घेताना आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. खोल समुद्रात न जाण्याचा इशाराही या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामुळे या बिपरजॉय वादळाची जी झळ आहे ती सुद्धा कोकण किनारपट्टीला बसल्याचं चित्र या ठिकाणी आहे. त्यामुळे धोक्याची घंटा सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पर्यटकांनी सुद्धा समुद्रात जाऊ नये. आंघोळीसाठी जरी गेल्यास आपली काळजी घ्यायची, समुद्रात पुढे पुढे न जाता या किनाऱ्यावरच या आनंद लुटायचा आहे अशी इशारा सुद्धा या ठिकाणी पोलीस प्रशासन असतील किंवा स्थानिक प्रशासन असतील यांच्याकडून देण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे ही लाटांची मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि या बिपरजॉय चक्रीवादळाची जी झळ आहे, चक्रीवादळाची काही प्रमाणात झळ आहे ती आपल्या कोकण किनारपट्टीलाही पाहायला मिळते.
मोठ्या प्रमाणात लाटा ह्या उसळत आहेत. काही प्रमाणात आपल्याला खडूळ समुद्रही या ठिकाणी दिसत आहे. ही दृश्य आहेत वेंगुर्ला बंदर या ठिकाणची ही दृश्य आहेत. केरळमध्ये मान्सून सुद्धा दाखल झालेला आहे आणि काही दिवसातच तो या ठिकाणी कोकणात सुद्धा दाखल होईल. त्यामुळे पुढे काय स्थिती असेल या समुद्र किनाऱ्यावरची याची माहिती आम्ही आपल्याला वेळोवेळी देतच राहू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.